नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या लेक्चरमध्ये आपण शेवटचा पॉईंट घेतला होता बॉइलिंग पॉईंट एलिव्हेशन आणि कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्यूट. कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्यूट म्हणजे बॉइलिंग पॉईंट एलिव्हेशन डेल्टा टी बी आणि कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्यूट या ठिकाणी घेतलं होतं आपण मोलॅलिटी ऑफ सोल्युशन म्हणजे डेल्टा टी बी आणि एममधलं रिलेशन काय आहे ते घेतलं होतं. तर या ठिकाणी आपण शेवटी एक इक्वेशन घेतलं होतं डेल्टा टी बी इक्वल टू के बी. के बीला म्हणलेले आपण इबिलिओस्कोपिक कॉन्स्टंट. हे कॉन्स्टंट म्हणजेच काय असते, डेल्टा टी बी असते म्हणजे एलिव्हेशन बॉइलिंग पॉईंट एलिव्हेशन जेव्हा आपण 1 मोलारचं सोल्युशन घेतो. त्याच्यानंतर आपण के बीचं युनिट घेतलं होतं. के बीचं युनिट येते केल्व्हिन के जी पर मोल. त्याच्यानंतर जो पॉईंट घ्यायचा आहे आपल्याला आजच्या पिरियडमध्ये तो आहे मोलार मास ऑफ सोल्यूट म्हणजे M2 कॅपिटल M2 फ्रॉम बॉइलिंग पॉईंट एलिव्हेशन डेल्टा टी बी. एखाद्या सोल्यूटचं मोलार मास हे बॉइलिंग पॉईंट एलिव्हेशन डेल्टा टी बीवरनं कसं कॅल्क्युलेट करायचे ते आपण आज घेणार आहोत. मोलार मास ऑफ सोल्यूट M2 फ्रॉम द बॉइलिंग पॉईंट एलिव्हेशन डेल्टा टी बी. आपल्याला माहिती आहे फॉर डायल्यूट सोल्युशन द बॉइलिंग पॉईंट एलिव्हेशन डेल्टा टी बी इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द मोलॅलिटी ऑफ सोल्युशन दॅट इज यम. हेच आपण मॅथमॅटिकली किंवा याला एक्सप्रेस कसं करतो आपण डायल्यूट सोल्युशनसाठी बॉइलिंग पॉईंट एलिव्हेशन म्हणजे डेल्टा टी बी ही डायरेक्टली प्रोपोर्शनल असते त्याच्या सोल्युशनच्या मोलॅलिटीसोबत. मग देअरफॉर डेल्टा टी बी इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू यम. प्रोपोर्शनॅलिटी काढून टाकायचं असेल तर आपल्याला इथे एक कॉन्स्टंट घ्यावं लागते डेल्टा टी बी इज इक्वल टू के बी इंटू यम. याला म्हणूयात आपण इक्वेशन नंबर 1. ह्या इक्वेशनमध्ये हे ज्या टर्म्स आहेत त्या काय काय ते एक्सप्लेन करायच्या. वेअर डेल्टा टी बी आहे बॉइलिंग पॉईंट एलिव्हेशन, के बी आहे इबिलिओस्कोपिक कॉन्स्टंट आणि यम आहे मोलॅलिटी ऑफ सोल्युशन. सपोज अ सोल्युशन इज प्रिपेअर्ड बाय डिझॉल्विंग W2 ग्रॅम ऑफ सोल्यूट इन W1 ग्रॅम ऑफ सॉल्वंट. सॉल्वंटसाठी केव्हाही 1-1 हे टर्म वापरायची. W2 ग्रॅम ऑफ सोल्यूट जेव्हा आपण W1 ग्रॅम ऑफ सॉल्वंटमध्ये डिझॉल्व करतो तेव्हा सोल्युशन तयार करण्यासाठी हे आपण केले. W2 ग्रॅम सोल्यूट घेतला आणि W1 ग्रॅम सॉल्वंटमध्ये त्याला डिझॉल्व केले आणि M2 ग्रॅम 2 ही टर्म नेहमी 2 किंवा 2 हे नंबर नेहमी आपण कशासाठी वापरायचा आहे, सोल्यूटसाठी, आणि 1 हा नंबर नेहमीच वापरायचा आपण सॉल्वंटसाठी. म्हणून या ठिकाणी आपण M2 घेतले. दिस इज द मोलार मास ऑफ सोल्यूट. सोल्यूटसाठी इथं आपण वापरले W2 आणि त्याच्या मोलार माससाठी वापरले M2 आणि सॉल्वंटसाठी आपण वापरले W1. आपल्याला नंबर ऑफ मोल्स ऑफ सोल्यूट काढायचे तर आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे मोल्स ऑफ सोल्यूट इज इक्वल टू मास ऑफ सोल्यूट डिवायडेड बाय मोलार मास ऑफ सोल्यूट. मास ऑफ सोल्यूटसाठी आपण सिम्बॉल वापरला आहे W2 आणि मोलार मास ऑफ सोल्यूटसाठी सिम्बॉल वापरला M2. म्हणून मोल्स ऑफ सोल्यूट आपण जेव्हा घेऊयात तेव्हा आपल्याला काय मिळेल, मोल्स ऑफ सोल्यूट इज इक्वल टू W2 डिवायडेड बाय M2. याला म्हणलं आपण इक्वेशन नंबर 2. नंतर आपण मास ऑफ सॉल्वंट आपण घेतलेले W1 ग्रॅम. ह्या ग्रॅमचं आपल्याला किलोग्रॅममध्ये रूपांतर करायचं असेल तर W1 डिवायडेड बाय 1000 किंवा यालाच म्हणूत आपण W1 इंटू 10⁻³ kg. ह्याला आपण म्हणूत इक्वेशन नंबर 3. याच्यानंतर आपण मोलॅलिटी आपल्याला माहिती आहे एखाद्या सोल्युशनची मोलॅलिटी काढायची असेल तर आपल्याकडे फॉर्म्युला आहे त्याचा मोलॅलिटी इज इक्वल टू मोल्स ऑफ सोल्यूट डिवायडेड बाय मास ऑफ सॉल्वंट इन kg. इथं आपल्याला सॉल्वंटचं मास kgमध्ये पाहिजे म्हणून आपण वरती मास सॉल्वंटचं ग्रॅममध्ये घेतलं आहे, त्याला कशात कन्वर्ट करून घेतलं आहे, किलोग्रॅममध्ये. मोल्स ऑफ सोल्यूट आणि मास ऑफ सॉल्वंट ह्यांच्या व्हॅल्यूज ज्या आहेत इक्वेशन 2 आणि इक्वेशन 3मध्ये घेतलेल्या आहेत त्या इथं पुट डाऊन करा आणि आपल्याला इक्वेशन मिळेल. देअरफॉर मोलॅलिटीचा सिम्बॉल आहे M. देअरफॉर M इज इक्वल टू मोल्स ऑफ सोल्यूट W2 डिवायडेड बाय M2 होल डिवायडेड बाय मास ऑफ सॉल्वंट इन kg आहे W1 डिवायडेड बाय 1000. आपल्याला मिळेल M इज इक्वल टू 1000 W2 डिवायडेड बाय M2 इंटू W1. याला म्हणतो आपण इक्वेशन नंबर 4. इथं आपल्याला मोलॅलिटीची व्हॅल्यू मिळाली जी आपण पुट करणार आहोत इक्वेशन नंबर 1मध्ये. दॅट इज डेल्टा टी बी इज इक्वल टू के बी इंटू यम आहे. या ठिकाणी आपल्याला आत्ता मिळालेली मोलॅलिटीची व्हॅल्यू पुट डाऊन करायची. आपल्याला मिळेल डेल्टा टी बी इज इक्वल टू के बी इंटू यमच्या ठिकाणी आपण कोणती व्हॅल्यू ठेवणार, इक्वेशन 4मध्ये मिळालेली 1000 W2 डिवायडेड बाय M2 इंटू W1.
म्हणून आपल्याला मिळेल डेल्टा टी बी इज इक्वल टू 1000 kbW2 डिव्हायडेड बाय M2 W1. जर आपल्याला डेल्टा टी बी माहिती असेल, के बी माहिती असेल आणि W2 माहिती असेल, W1 माहिती असेल, तर मोलार मास आपण सोल्यूटचं म्हणजे M2 कॅल्क्युलेट करू शकतो. किंवा न्यूमेरिकल्समध्ये तुम्हाला कोणत्याही 4 व्हॅल्यूज दिलेल्या असतील, एक व्हॅल्यू तुम्हाला कॅल्क्युलेट करावी लागेल. तर ह्याच्यामध्ये आपल्याला डेल्टा टी बी किंवा आपण M2 जर या साईडला घेतलं तर आपल्याला मिळेल M2 इज इक्वल टू 1000 kbW2 डिव्हायडेड बाय डेल्टा टी बी W1. आता हे जे रिलेशन आहे डेल्टा टी बी आणि M2चं, दे आर इनव्हर्स टू इच अदर. म्हणजे सोल्युशनचा जर बॉइलिंग पॉईंट एलिव्हेशन जर जास्त असेल तर M2 कमी येईल आणि बॉइलिंग पॉईंट एलिव्हेशनची किंमत जर कमी असेल तर M2 कसा मिळेल, आपल्याला जास्त मिळेल. ह्या इक्वेशनवरनं आपल्याला याच्यानंतर न्यूमेरिकल सॉल्व करायचे आहेत. हे इक्वेशन तुम्हाला एक्सप्रेशन परीक्षेमध्ये विचारलं जातं आहे, हाऊ टू कॅल्क्युलेट द मोलार मास ऑफ सोल्यूट फ्रॉम द बॉइलिंग पॉईंट एलिव्हेशन. याचं आपल्याला एक्सप्रेशन जे भेटले ते शेवटचं हे 5 नंबरचं एक्सप्रेशन आहे, ज्याच्यावर आपल्याला न्यूमेरिकलसुद्धा विचारले जातात. याच्यामध्ये डेल्टा टी बी काय माहिती आहे तुम्हाला, बॉइलिंग पॉईंट एलिव्हेशन आहे, के बी म्हणजे इब्युलोस्कोपिक कॉन्स्टंट आहे, W2 म्हणजे मास आहे सोल्यूटचं, M2 म्हणजे मोलार मास आहे सोल्यूटचा आणि W1 आहे मास ऑफ सॉल्वंट. कोणत्याही 4 किमती जर आपल्याला दिलेल्या असेल तर याच्यामध्ये आपण एक किंमत त्याच्यावरनं काढू शकतो, एकाची व्हॅल्यू. त्याच्यानंतर घेऊयात आपण न्यूमेरिकल्स तुम्हाला पुस्तकामध्ये दिलेले आहेत पेज नंबर 37वर. न्यूमेरिकल नंबर प्रॉब्लेम नंबर 2.6 आणि प्रॉब्लेम नंबर 2.7. याच्यामध्ये तुम्हाला दिले द नॉर्मल बॉइलिंग पॉईंट ऑफ इथाइल ॲसिटेट इज 77.06 डिग्री सेल्सिअस. A solution of 50 gram of non-volatile solute in 150 gram of ethyl acetate boils at 84.27 degree Celsius. Evaluate the molar mass of solute if Kb for ethyl acetate is 2.77. इथं चुकून डिग्री सेल्सिअस दिल्या गेलेलं असेल कारण हे युनिट केल्विनमध्ये येते. 2.77 केल्विन kg पर मोल. या ठिकाणी मी हे तुम्हाला न्यूमेरिकल सॉल्व करून दाखवलं. या ठिकाणी पहा, परीक्षेत लिहिताना या पद्धतीने लिहायचं आहे आपल्याला. बॉइलिंग पॉईंट ऑफ इथाइल ॲसिटेट, या ठिकाणी इथाइल ॲसिटेट सॉल्वंट आहे, ज्याच्यासाठी आपण बॉइलिंग पॉईंट ऑफ इथाइल ॲसिटेट त्याच्यासाठी सिम्बॉल वापरतो T0B. हे दिलेलं आहे आपल्याला 77.06 डिग्री सेल्सिअस. नंतर वेट ऑफ नॉन होलाटाईल सोल्यूट म्हणा किंवा मास म्हणा, मास ऑफ नॉन होलाटाईल सोल्यूट, याच्यासाठी सिम्बॉल वापरतो आपण W2 इज इक्वल टू 50 ग्रॅम. याचं आपल्याला किलोग्रॅममध्ये रूपांतर करून घ्यायचं आहे, 50 × 10⁻³ kg. नंतर मास ऑफ इथाइल ॲसिटेट म्हणा किंवा वेट ऑफ इथाइल ॲसिटेट W1 इज इक्वल टू 150 ग्रॅम इज इक्वल टू 150 × 10⁻³ किलोग्रॅम. बॉइलिंग पॉईंट ऑफ सोल्युशन इज इक्वल टू, त्याच्यासाठी सिम्बॉल वापरतो आपण TB इज इक्वल टू 84.27 डिग्री सेल्सिअस. त्याच्यानंतर मोलार मास ऑफ सोल्यूट म्हणजे M2 आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे आणि इब्युलोस्कोपिक कॉन्स्टंट केबीची व्हॅल्यू दिली आपल्याला 2.77 केल्विन kg पर मोल. आपण आत्ता जो फॉर्म्युला घेतला आहे M2 इज इक्वल टू 1000 kbW2 डिव्हायडेड बाय डेल्टा TB इंटू W1. ह्या फॉर्म्युल्यामध्ये आपण 1000 न वापरता न्यूमेरिकल सॉल्व करणार आहोत. पुस्तकामध्ये 1000 वापरून न्यूमेरिकल सॉल्व केले, त्याच्यामध्ये युनिट्स दिलेले आहेत, ते कन्फ्युजन होऊ नये म्हणून आपण काय करायचं, 1000 फॉर्म्युल्यामध्ये न वापरता न्यूमेरिकल सॉल्व केला तरी उत्तर आपल्याला तेच मिळेल. फक्त इथं काय करून घ्यायचं आहे, ग्रॅममध्ये जे दिलेले आहेत मास त्याला कन्वर्ट करायचं किलोग्रॅममध्ये. त्याच्यानंतर आपल्याला डेल्टा TB दिलेला नाही, डेल्टा TB आपल्याला काढून घ्यावं लागते. बॉइलिंग पॉईंट एलिव्हेशन डेल्टा TB इज इक्वल टू काय आहे फॉर्म्युला, TB - T0B. बॉइलिंग पॉईंट सोल्युशनचा जास्त असतो कोणापेक्षा, बॉइलिंग पॉईंट ऑफ प्युअर सॉल्वंटपेक्षा. TBची किंमत दिली आहे आपल्याला 84.27 डिग्री सेल्सिअस मायनस 77.06 डिग्री सेल्सिअस इज इक्वल टू 7.21 डिग्री सेल्सिअस. यालाच केल्विनमध्ये लिहिलेलं आहे पहा, 7.21 केल्विन. आता याच्यामध्ये आपण म्हणतो डिग्री सेल्सिअसचं रूपांतर केल्विनमध्ये करताना आपण काय ॲड करतो त्याच्यात 273.15 होतं. या ठिकाणी डायरेक्ट त्यांनी डिग्री सेल्सिअसचं रूपांतर केल्विनमध्ये या पद्धतीने दिलेलं आहे. जर आपण 273.15 ॲड करून जर न्यूमेरिकल सॉल्व केला तर उत्तर आपल्याला पुस्तकात आहे ते मिळत नाही.
त्याच्यानंतर फॉर्म्युला मी आता सांगितले तुम्हाला, M2 = 1000 kbW2 डिवायडेड बाय डेल्टा TB W1. हे वापरण्याच्या ऐवजी आपण काय वापरले, फक्त M2 = kbW2 डिवायडेड बाय डेल्टा TB W1. आपल्याला डेल्टा TB माहिती नव्हता, पण न्यूमेरिकलमध्ये दिलेलं नाही डेल्टा TB, पण आपल्याला TB आणि T0B दिलेले आहे, त्याच्यावरून आपण डेल्टा TB कॅल्क्युलेट केला आहे. या ठिकाणी व्हॅल्यूज ठेवून घ्या सगळ्या. व्हॅल्यूज ठेवल्यानंतर आपल्याला 2.77 × 53 हे न्यूमिनेटरला मिळेल आणि डिनॉमिनेटरला मिळेल 7.21 × 150. 10⁻³ -3 कॅन्सल होतील या ठिकाणी. न्यूमिनेटरचे लॉग घ्यायचे आहेत, लॉग 2.77 आणि लॉग 50 ह्यांची बेरीज करायची. लॉगची बेरीज येते 2.1415. त्याच्यानंतर डिनॉमिनेटरचे जे लॉग्स घ्यायचे आहेत आपल्याला ते 7.21चा आणि 150चा, त्यांच्या लॉगची बेरीज येते 3.0340. न्यूमिनेटरच्या लॉगमधनं डिनॉमिनेटरचा लॉग मायनस करायचा आहे. 2.1415मधनं 3.0340 हा जर मायनस केला तर आपल्याला मिळते 1.1075. ह्याचा अँटीलॉग घ्यायचा आहे. अँटीलॉग कोणाचा घ्यायचा आहे, 0.10चा 7 आणि 5मध्ये पाहायचा आहे. 0.10चा 7मध्ये अँटीलॉग येतो 1279. या ठिकाणी लिहिले पहा मी, 7मध्ये अँटीलॉग येतो 1279 आणि 5मध्ये अँटीलॉग येतो त्याचा 1. तर 1279 आणि 1 येते 1280. हा त्याचा अँटीलॉग येतो. या ठिकाणी लिहिले मी 1280 इंटू हा जो 10⁻⁻1 आहे हा लिहायचा, 12 जो आहे ते लिहायला 10⁻⁻1 आणि एका स्थळांतर दशांश द्यायचा, म्हणजे उत्तर येते 1.280 × 10⁻⁻1. हे उत्तर जे मिळाले आपल्याला हे किलोग्रॅममध्ये मिळते. 1.280 × 10⁻⁻1 kg/mol. त्याला आपल्याला ग्रॅममध्ये कन्वर्ट करायचं आहे, तर आपल्याला 10⁻+3ने त्याला मल्टिप्लाय करायचं आहे. ग्रॅम/मोलमध्ये मिळेल आपल्याला. हा पॉवर आहे -1, हा +3 म्हणजे 1.280 × 10⁻+2. हा दशांश जर आपल्याला पॉवर जर कॅन्सल करायचा असेल, पॉवर लिहायचा जर नसेल, तर हा दशांश 2 स्थळांनी पुढे करा, म्हणजे इथे उत्तर 128.0 म्हणजेच 128 ग्रॅम/मोल. हे उत्तर बघा आपलं पुस्तकात दिलेल्या उत्तरप्रमाणेच आहे. 1000 न वापरता जरी आपण हा न्यूमेरिकल सॉल्व केला, मी सांगितले त्या पद्धतीने मी मुद्दामून तुम्हाला सोडून दाखवला आहे तो न्यूमेरिकल. याच्यानंतरचा जो न्यूमेरिकल आहे प्रॉब्लेम नंबर 2.7, हा जो प्रॉब्लेम आहे तुम्ही स्वतः सॉल्व करून पहा, उत्तर येते का बरोबर ते. त्याच्यानंतर आपल्याला पॉईंट घ्यायचा आहे तिसरी जी कोलिगेटिव्ह प्रॉपर्टी आहे, दॅट इज डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉईंट. तिसरी कोलिगेटिव्ह प्रॉपर्टी पॉईंट नंबर 2.9, डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉईंट, दॅट इज डिनोटेड बाय द सिम्बॉल डेल्टा TF. डेफिनेशन आहे फ्रीजिंग पॉईंटची. एखादा लिक्विडचं फ्रीजिंग पॉईंट म्हणजे काय, तर एक टेम्परेचर असते. फ्रीजिंग पॉईंट ऑफ अ लिक्विड इज द टेम्परेचर ॲट विच इट्स लिक्विड अँड सॉलिड स्टेट्स आर इन इक्विलिब्रियम अँड द टू फेजेस हॅव द सेम व्हेपर प्रेशर. एकच सबस्टन्स आहे, पण त्याच्या दोन्हीही फेजेस म्हणजे लिक्विड स्टेट आणि त्याची सॉलिड फेज जी आहे ती इक्विलिब्रियममध्ये असते आणि दोन्ही फेजेस यांचं वेपर प्रेशर सेम असते. असं जे टेम्परेचर आहे त्या टेम्परेचरला म्हणतात त्या लिक्विडचा फ्रीजिंग पॉईंट. फ्रीजिंग पॉईंट ऑफ अ लिक्विड इज द टेम्परेचर ॲट विच लिक्विड अँड सॉलिड आर इन इक्विलिब्रियम अँड द टू फेजेस हॅव द सेम वेपर प्रेशर. दोघांचं वेपर प्रेशर त्यावेळेस कसं असते, सेम असते. द एक्सपेरिमेंटल ऑब्झर्वेशन शोज दॅट द फ्रीजिंग पॉईंट ऑफ सॉल्वंट इज लोवर्ड बाय डिझॉल्विंग नॉन व्होलाटाईल सोल्यूट इनटू इट. प्युअर सॉल्वंटचा जो फ्रीजिंग पॉईंट आहे तो लोवर्ड होतो म्हणजे कमी होतो, डिप्रेस होतो जेव्हा आपण त्याच्यामध्ये नॉन व्होलाटाईल सोल्यूट ॲड करतो. दॅट इज द फ्रीजिंग पॉईंट ऑफ सोल्युशन दॅट इज TF containing a non-volatile solute is lower than that of the pure solvent T0F. म्हणजे प्युअर सॉल्वंटचा फ्रीजिंग पॉईंट हा जास्त असतो आणि जेव्हा त्याचं सोल्युशन आपण तयार करतो तेव्हा त्याचा फ्रीजिंग पॉईंट लोवर्ड होतो किंवा डिप्रेस होतो. म्हणून त्या ठिकाणी म्हणले आपण डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉईंट. इफ T0F दॅट इज द फ्रीजिंग पॉईंट ऑफ प्युअर सॉल्वंट, हा सिम्बॉल घेतला आपण T0F. जसं T0B घेतला होता आपण बॉइलिंग पॉईंट एलिव्हेशनसाठी, तसं T0F घेतला आपण फ्रीजिंग पॉईंट ऑफ प्युअर सॉल्वंट. या ठिकाणी F वापरला आहे कारण फ्रीजिंग पॉईंट आहे आणि बॉइलिंग पॉईंटमध्ये आपण इथं T0B वापरला होता कारण तिथं बॉइलिंग पॉईंट होता. T0F फ्रीजिंग पॉईंट ऑफ प्युअर सॉल्वंट आहे. TF फ्रीजिंग पॉईंट ऑफ सोल्युशन आहे.
then delta TF is given by the equation delta TF is equal to T naught F minus TF. प्युअर सॉल्वंटचा जो फ्रीजिंग पॉईंट आहे तो जास्त असतो, परंतु जेव्हा त्याच्यामध्ये आपण नॉन व्होलाटाईल सोल्यूट ॲड करतो म्हणजे सोल्युशनचा फ्रीजिंग पॉईंट कमी असतो. प्युअर सॉल्वंटच्या फ्रीजिंग पॉईंटमधनं सोल्युशनचा फ्रीजिंग पॉईंट जर आपण ह्या दोघांमधला जर डिफरन्स घेतला थोडक्यात फ्रीजिंग पॉईंट ऑफ प्युअर सॉल्वंट अँड फ्रीजिंग पॉईंट ऑफ सोल्युशन, तर आपल्याला व्हॅल्यू मिळते डेल्टा TF, दॅट इज डिप्रेशन in freezing point. Depression in freezing point is then defined as the difference between the freezing point of pure solvent and that of the solution. ही डेफिनेशन असेल डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉईंट डेल्टा TFची. त्याच्यानंतर फ्रीजिंग पॉईंट डिप्रेशन ॲज अ कॉन्सिक्युअन्स ऑफ वेपर प्रेशर लोवरिंग, म्हणजेच थोडक्यात त्याचा मिनिंग आहे फ्रीजिंग पॉईंट डिप्रेशन आणि वेपर प्रेशर लोवरिंग यामधलं रिलेशन काय असते ते. The relation between vapor pressure lowering and freezing point depression was first established by C.N. Goldberg in 1870, then F.M. Rault in 1878, but the first satisfactory treatment was given by the J.H. Wantoff in 1886. Freezing point depression means delta TF आणि vapor pressure lowering म्हणजेच डेल्टा P ह्यामधलं जे रिलेशन आहे ते सॅटिस्फॅक्टरी दिलेलं आहे वॉन्टॉफ या सायंटिस्टने. द व्हेरिएशन ऑफ वेपर प्रेशर विथ टेम्परेचर ऑफ प्युअर लिक्विड सॉल्वंट, प्युअर सॉलिड सॉल्वंट अँड सोल्युशन ऑफ नॉन व्होलाटाईल सोल्यूट इज ॲज शोन इन फिगर. एकच सबस्टन्स आहे, एका सबस्टन्सच्या आपण दोन स्टेट घेतलेल्या आहेत. एक स्टेट आहे त्याची लिक्विड स्टेट, एक आहे त्याची सॉलिड स्टेट आणि तिसरा आहे जर आपण त्या लिक्विड सॉल्वंटमध्ये नॉन व्होलाटाईल सोल्यूट जर ॲड केला तर आपल्याला काय मिळेल, सोल्युशन मिळेल. तर ह्या तिघांचे कर्व्स आपण या ठिकाणी दाखवलेले आहेत. पहा हे बघा, टेम्परेचर व्हर्सेस वेपर प्रेशर कर्व आपण काढलेले आहेत. हा जो कर्व आहे ते 3 कर्व्स आहेत. ते पहिला कर्व आहे सॉलिड सॉल्वंटचा, तो सॉल्वंट आहे पण तो एक लिक्विड स्टेटमध्ये आहे, एकदा सॉलिड स्टेटमध्ये आहे. तो आपण डिनोट केला आहे AB ह्या कर्वने. लिक्विड सॉल्वंटचा कर्व आपण दाखवला आहे CDने, C आणि Dने, CDने. त्याच्यानंतर EF हा जो कर्व दाखवला आहे आपण हा सोल्युशनचा आहे आणि सोल्युशनचा कर्व वेपर प्रेशर कर्व हा नेहमी सॉल्वंटच्या खाली असतो, कारण त्याचं वेपर प्रेशर जे आहे सोल्युशनचं वेपर प्रेशर हे कमी असते कोणापेक्षा, प्युअर सॉल्वंटपेक्षा. आता या ठिकाणी हे ते 3 कर्व्स आपल्याला मिळाले, त्याचं एक्सप्लेनेशन घेऊयात आपण. देर आर 3 कर्व्स. AB इज द वेपर प्रेशर कर्व ऑफ सॉलिड सॉल्वंट. AB हा वेपर प्रेशर कर्व आहे सॉलिड सॉल्वंटचा. CD इज द वेपर प्रेशर कर्व ऑफ प्युअर लिक्विड सॉल्वंट अँड EF इज द वेपर प्रेशर कर्व ऑफ सोल्युशन. द सोल्यूट डज नॉट डिझॉल्व इन द सॉलिड सॉल्वंट. आपण सोल्यूट हा सॉलिड सॉल्वंटमध्ये डिझॉल्व करू शकत नाही, त्याला फक्त आपण लिक्विड सॉल्वंटमध्ये डिझॉल्व करून त्याचं सोल्युशन बनवू शकतो. द कर्व्स AB अँड CD इंटरसेक्ट ॲट पॉईंट B. कर्व AB आणि CD जे आहेत, कर्व AB आणि कर्व CD हे कुठे इंटरसेक्ट होतात, ॲट पॉईंट B. द कर्व AB अँड CD इंटरसेक्ट ॲट पॉईंट B व्हेअर सॉलिड अँड लिक्विड फेजेस ऑफ प्युअर सॉल्वंट आर इन इक्विलिब्रियम. म्हणजे या ठिकाणी पॉईंट Bला हे 2 कर्व्स एका ठिकाणी इंटरसेक्ट होतात, त्यावेळेस सॉलिड आणि लिक्विड त्या सॉल्वंटची सॉलिड स्टेट आणि लिक्विड स्टेट ही कशी असते, इक्विलिब्रियम कंडिशनमध्ये असते. अँड देअर व्हेपर प्रेशर्स आर द सेम. आणि ह्या पॉईंटला त्यांचे दोघांचे व्हेपर प्रेशर कसे असतात, सारखे असतात. हे दोघांचे वेपर प्रेशर सेम असतात. कोणत्या पॉईंटला, जेव्हा सॉलिड सॉल्वंटचा आणि लिक्विड सॉल्वंटचे वेपर प्रेशर कर्व हे पॉईंट B या ठिकाणी इंटरसेक्ट होतात, त्या पॉईंट B जवळ ह्या दोघांचेही वेपर प्रेशर्स कशा असतात, सेम असतात. ते या ठिकाणी दाखवलेलं आहे बघा. अँड द टेम्परेचर करस्पॉन्डिंग टू पॉईंट B. आणि ह्या पॉईंट Bशी टेम्परेचर जे आहे करस्पॉन्डिंग, ह्या ॲक्सिसवर आपण टेम्परेचर घेतलेलं आहे. ह्या पॉईंट Bशी करस्पॉन्डिंग जे टेम्परेचर आहे त्या टेम्परेचरला तो लिक्विड हा सॉलिडमध्ये कन्वर्ट होतो, म्हणजेच तो फ्रीज होतो आणि त्या ठिकाणी त्याचा फ्रीजिंग पॉईंट दाखवलेला आहे T नॉट F. दॅट इज द फ्रीजिंग पॉईंट ऑफ प्युअर लिक्विड सॉल्वंट. त्यानंतर कर्व AB अँड EF.
कर्व्स ए बी अँड कर्व ई एफ दे इंटरसेक्ट ॲट पॉईंट ई. कर्व ए बी आणि कर्व ई एफ आहे. कर्व ए बी अँड कर्व ई एफ हे कुठे इंटरसेक्ट होतात? ॲट पॉईंट एफ. आणि ह्या पॉईंटला सुद्धा दोघांचे व्हेपर प्रेशर कसे असतात? सेम असतात त्या पॉईंटजवळ. द कर्व ए बी अँड ई एफ इंटरसेक्ट ॲट पॉईंट ई व्हेअर सॉलिड सॉल्वंट अँड सोल्युशन आर इन इक्विलिब्रियम. मग ह्या पॉईंटला सॉलिड सॉल्वंट आणि त्याचं लिक्विड जे सॉल्वंट आहे त्यामध्ये सोल्यूट जर ॲड केला तर त्याचं आपल्याला काय मिळते? सोल्युशन. हे दोघं कसे असतात? सॉलिड सॉल्वंट आणि सोल्युशन हे इक्विलिब्रियम कंडिशनला असतात. अँड द टेम्परेचर करस्पॉन्ड टू पॉईंट ई दॅट इज कॉल्ड द फ्रीजिंग पॉईंट ऑफ सोल्युशन दॅट इज TF. The curve AB and EF intersect at point E where solid solvent and solution are in equilibrium and their vapor pressure are same at the point E and the temperature corresponding to point E is the freezing point of solution. हे जे टेम्परेचर आहे करस्पॉन्डिंग टू पॉईंट ई याला आपण काय म्हणणार? फ्रीजिंग पॉईंट ऑफ सोल्युशन. आणि ह्या दोघांमधला जो डिफरन्स आहे फ्रीजिंग पॉईंट ऑफ प्युअर सॉल्वंट ह्याची व्हॅल्यू जास्त असेल दॅन द फ्रीजिंग पॉईंट ऑफ सोल्युशन. आणि ह्या दोघांमधला जो डिफरन्स आहे द डिफरन्स बिटवीन फ्रीजिंग पॉईंट ऑफ प्युअर लिक्विड सॉल्वंट अँड द सोल्युशन फ्रीजिंग पॉईंट ऑफ सोल्युशन इज कॉल्ड ॲज डेल्टा TF दॅट इज डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉईंट. फ्रॉम फिगर इट इज क्लिअर दॅट फ्रीजिंग पॉईंट ऑफ सोल्युशन इज लोअर. TFची व्हॅल्यू कशी आहे? कमी आहे. इज लोअर दॅन दॅट ऑफ द प्युअर सॉल्वंट T0EF. This is because the vapor pressure curve of solution lies below the vapor pressure curve of solvent. Vapor pressure curve जो आहे सोल्युशनचा तो नेहमी सॉल्वंटच्या खाली असतो किंवा ते सॉल्वंटचा वेपर प्रेशर कर्व हा वर असतो आणि सोल्युशनचा त्याचा खाली असतो. म्हणून प्युअर सॉल्वंटचा जो फ्रीजिंग पॉईंट आहे त्याची व्हॅल्यू जास्त आहे आणि सोल्युशनच्या फ्रीजिंग पॉईंटची व्हॅल्यू कमी मिळते आपल्याला किंवा ते टेम्परेचर कमी मिळते. ज्या ठिकाणी प्युअर सॉल्वंट फ्रीज होतो ते टेम्परेचर जास्त असते आणि ज्या ठिकाणी सोल्युशन फ्रीज होते त्या ठिकाणी टेम्परेचर कमी असते. आणि ह्या दोघांमधला डिफरन्स याला म्हणणार आपण डेल्टा TF. देअरफॉर डेल्टा T0EF मायनस TF इट गिव्स द डेल्टा TF दॅट इज फ्रीजिंग पॉईंट डिप्रेशन. त्याच्यानंतर क्वेश्चन दिलेला आहे बघा तुम्हाला पुस्तकामध्ये. व्हाय फ्रीजिंग पॉईंट ऑफ सॉल्वंट इज लोवर्ड बाय डिझॉल्विंग अ नॉन होलाटाईल सोल्यूट इन टू इट. त्याचा ॲन्सरसुद्धा तुम्हाला पुस्तकात दिलं आहे. त्या ठिकाणी तुम्ही वाचून घेऊ शकता आणि जर तुम्हाला समजला नाही समजा तो पॉईंट तर तुम्ही विचारू शकता. वाचल्यानंतर तुम्हाला कळेल ॲट द फ्रीजिंग पॉईंट ऑफ प्युअर लिक्विड सॉल्वंट द अट्रॅक्टिव्ह फोर्सेस अमॉंग सॉल्वंट मॉलिक्युल्स आर लार्जर. अट्रॅक्टिव्ह फोर्सेस त्या ठिकाणी त्यांची व्हॅल्यू वाढते आणि टू कॉज द चेंज ऑफ फेज फ्रॉम लिक्विड टू सॉलिड. अट्रॅक्टिव्ह फोर्सेस जर मॉलिक्युल्समधले वाढले तर त्यांच्यामधलं जे डिस्टन्स आहे ते कमी कमी होत जाते आणि लिक्विड स्टेट ही कोणत्या स्टेटमध्ये कन्वर्ट होते? सॉलिड स्टेट. म्हणजे ज्या फ्रीजिंग पॉईंट प्युअर लिक्विडचा जो आहे त्या ठिकाणी तो लिक्विड स्टेटमधनं सॉलिड स्टेटमध्ये कन्वर्ट होतो. इन अ सोल्युशन द सॉल्वंट मॉलिक्युल्स आर सेपरेटेड फ्रॉम इच अदर. पण जेव्हा आपण लिक्विड सॉल्वंटमध्ये एक नॉन होलाटाईल सोल्यूट ॲड करतो आणि सोल्युशन तयार करतो तेव्हा सॉल्वंटचे मॉलिक्युल्स हे सेपरेट होतात, एकमेकांपासून दूर जातात बिकॉज ऑफ द सोल्यूट मॉलिक्युल्स. कारण त्याच्यामध्ये आपण सोल्यूटचे मॉलिक्युल्स ॲड करतो. दस द सेपरेशन ऑफ सॉल्वंट मॉलिक्युल्स इन सोल्युशन इज मोर दॅन दॅट इन द प्युअर सॉल्वंट. सॉल्वंटमध्ये मॉलिक्युल्स हे एकमेकांपासून जास्त सेपरेट होतात, दूर जातात दॅन इन द प्युअर सॉल्वंट. दिस रिझल्ट्स इन डिक्रीजिंग द अट्रॅक्टिव्ह फोर्सेस बिटवीन सॉल्वंट मॉलिक्युल्स. त्यामुळं त्यांच्यातले जे अट्रॅक्टिव्ह फोर्सेस आहेत, फोर्स ऑफ अट्रॅक्शन मॉलिक्युल्समधला कमी होतो, म्हणजे अट्रॅक्टिव्ह फोर्सेस कमी होतात. कॉन्सिक्वेंटली द टेम्परेचर ऑफ द सोल्युशन इज लोवर्ड. त्याच्यामुळं काय होते? सोल्युशनचं जे फ्रीजिंग पॉईंटचं टेम्परेचर आहे किंवा त्याचा फ्रीजिंग पॉईंट जो आहे तो काय होतो? कमी होतो. इज लोवर्ड बिलो द फ्रीजिंग पॉईंट ऑफ सॉल्वंट टू कॉज द फेज चेंज. जर सोल्युशनला आपल्याला सॉलिड सॉल्वंटमध्ये कन्व्हर्ट करायचा असेल तर त्यावेळेस सोल्युशनचा फ्रीजिंग पॉईंट जो आहे तो काय होतो? प्युअर सॉल्वंटपेक्षा कमी असतो टू कॉज द फेज चेंज. त्याच्यामुळे आपल्या या ठिकाणी दिलेले क्वेश्चन्स. व्हाय फ्रीजिंग पॉईंट ऑफ सॉल्वंट इज लोवर्ड बाय डिझॉल्विंग अ नॉन होलाटाईल सोल्यूट इन टू इट. सॉल्वंटचा फ्रीजिंग पॉईंट का कमी होतो? जेव्हा आपण एखादा नॉन होलाटाईल सोल्यूट त्यामध्ये ॲड केला, म्हणजे तेव्हा त्याचं काय तयार केलं? सोल्युशन तयार केल्यानंतर. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचे नेक्स्ट पॉईंट फ्रीजिंग पॉईंट डिप्रेशन अँड कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्यूट.
या ठिकाणी सुद्धा आपण सोल्यूटचं कॉन्सन्ट्रेशनसाठी टर्म घेणार आहोत, मोलॅलिटी म्हणजे यम. फ्रीजिंग पॉईंट डिप्रेशन डेल्टा टी एफ आणि कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्यूट मोलॅलिटी. ह्याच्या अगोदर जो पॉईंट घेतला होता आपण डिप्रेशन इन बॉइलिंग पॉईंट किंवा बॉइलिंग पॉईंट डिप्रेशन अँड कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्यूट, सेम त्या पॉईंटसारखाच हा पण पॉईंट आहे, फक्त तिथं सिम्बॉल होता डेल्टा टी बी, या ठिकाणी सिम्बॉल आहे डेल्टा टी एफ. त्या ठिकाणी आपण कॉन्स्टंट वापरलं होतं के बी, या ठिकाणी कॉन्स्टंट वापरणार आपण के एफ. फक्त फ्रीजिंग पॉईंट असल्यामुळं के एफ हा सेम, बाकीचे जे एक्सप्रेशन आहे याचं सेम त्याच्यासारखंच लिहायचे, म्हणजे अगोदर जे घेतले आपण. फॉर अ डायल्यूट सोल्युशन द फ्रीजिंग पॉईंट डिप्रेशन दॅट इज डेल्टा टी एफ इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द मोलॅलिटी ऑफ सोल्युशन दॅट इज यम. इट इज डिनोटेड बाय द सिम्बॉलिक फॉर्म. डेल्टा टी एफ इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू यम. Therefore, delta TF is equal to KF into M. KF is a proportionality constant known as freezing point depression constant or cryoscopic constant. हे प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट आहे. या कॉन्स्टंटला आपण काय म्हणणार, फ्रीजिंग पॉईंट डिप्रेशन कॉन्स्टंट किंवा क्रायोस्कोपिक कॉन्स्टंट. इफ यम इक्वल टू 1, मोलॅलिटीची व्हॅल्यू आपण 1 घेतली तर डेल्टा टी एफ इज इक्वल टू काय होईल, के एफ. The cryoscopic constant Kf is defined as the depression in freezing point. जर यमची व्हॅल्यू 1 घेतली तर के एफ म्हणजे काय असेल, डेल्टा टी एफ. म्हणजेच के एफ काय असेल, डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉईंट प्रोड्यूस्ड बाय 1 मोलार सोल्युशन ऑफ अ नॉन होलाटाईल सोल्यूट. जेव्हा आपण नॉन होलाटाईल सोल्यूट ॲड करतो सोल्युशनमध्ये आणि 1 मोलारचं सोल्युशन बनवतो, त्यावेळेस डेल्टा टी एफची व्हॅल्यू कोणाबरोबर असेल, के एफ. म्हणजेच के एफ बरोबर काय असेल, डेल्टा टी एफ. या ठिकाणी डेफिनेशन दिलेली आहे. त्याच्यानंतर युनिट ऑफ के एफ, जसं के बीचं युनिट घेतलं होतं आपण सेम त्यासारखं युनिट असेल केल्व्हिन के जी पर मोल, हे युनिट असेल क्रायोस्कोपिक कॉन्स्टंटचं. त्याच्यानंतर एक्सप्रेशन घ्यायचं आहे आपल्याला, मोलार मास ऑफ सोल्यूट फ्रॉम फ्रीजिंग पॉईंट डिप्रेशन. सोल्यूटचं मोलार मास आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे फ्रीजिंग पॉईंट डिप्रेशनवरनं, म्हणजे डेल्टा टी एफवरनं. जसं आपण याच्या अगोदर मोलार मास ऑफ सोल्यूट M2 कॅल्क्युलेट केलं होतं फ्रॉम डिप्रेशन इन बॉइलिंग पॉईंट म्हणजे डेल्टा टी बीवरनं. सेम तसंच आहे, फक्त त्या ठिकाणी सिम्बॉल्स चेंज करायचे आहेत. डेल्टा टी बीच्या ऐवजी डेल्टा टी एफ घ्यायचं आहे आणि के बीच्या ऐवजी या ठिकाणी घ्यायचं आहे के एफ. बाकी सेम त्या अगोदरचं जे एक्सप्रेशन घेतले सेम त्याच्यासारखं आहे. वी नो दॅट फॉर डायल्यूट सोल्युशन डेल्टा टी एफ इज इक्वल टू के एफ इंटू यम. This is the equation number 1. Here delta TF, this is the freezing point depression, KF is the cryoscopic constant and M is the molality of solution. Suppose a solution is prepared by dissolving W2 gram of solute in W1 gram of solvent. Let M2 is the molar mass of solute. Then moles of solute is given by mass of सोल्यूट डिवायडेड बाय मोलार मास ऑफ सोल्यूट दॅट इज W2 डिवायडेड बाय M2. याला देऊ आपण इक्वेशन नंबर 2. देन मास ऑफ सॉल्वंट आपण घेतलेले आहे W1 ग्रॅम, त्याला कन्वर्ट करायचं आहे किलोग्रॅममध्ये, W1 डिवायडेड बाय 1000 kg. याला देऊयात आपण इक्वेशन नंबर 3. त्याच्यानंतर आपण मोलॅलिटी सोल्युशनची कॅल्क्युलेट करण्यासाठी आपल्याकडे फॉर्म्युला आहे. मोलॅलिटी इज इक्वल टू मोल्स ऑफ सोल्यूट डिवायडेड बाय मास ऑफ सॉल्वंट इन kg. Therefore M इज इक्वल टू, मोलॅलिटीचा सिम्बॉल आहे स्मॉल m, इज इक्वल टू मोल्स ऑफ सोल्यूट आणि मास ऑफ सॉल्वंट. याच्या ज्या किमती घेतल्यात आपण इक्वेशन 2 आणि इक्वेशन 3 मधनं या ठिकाणी पुट डाऊन करायच्या आहेत. या ठिकाणी मोल्स ऑफ सोल्यूट आपण काढलेला आहे W2 डिवायडेड बाय M2 होल डिवायडेड बाय मास ऑफ सॉल्वंट इन kg घेतले W1 डिवायडेड बाय 1000. नंतर मिळेल आपल्याला M इज इक्वल टू 1000 W2 डिवायडेड बाय M2 W1. ही जी व्हॅल्यू आहे ही आपण इक्वेशन 1मध्ये पुट डाऊन करायची. पुट इन इक्वेशन 1 वी गेट डेल्टा टी एफ इज इक्वल टू के एफ इंटू यम असा फॉर्म्युला आहे आपल्याला. यमच्या ठिकाणी आपण ही व्हॅल्यू पुट डाऊन करणार 1000 W2 डिवायडेड बाय M2 W1. आपल्याला शेवटचं इक्वेशन मिळेल डेल्टा टी एफ इज इक्वल टू 1000 के एफ W2 डिवायडेड बाय M2 W1. किंवा आपण M2 जर घेतलं या ठिकाणी तर आपल्याला इक्वेशन मिळेल M2 इज इक्वल टू 1000 के एफ W2 डिवायडेड बाय डेल्टा टी एफ W1. या ठिकाणी आपण मोलार मास कॅल्क्युलेट करू शकतो जर आपल्याला के एफ माहिती असेल, W2 माहिती असेल, W1 माहीत असेल आणि डेल्टा टी एफ माहीत असेल. किंवा डेल्टा टी एफ कॅल्क्युलेट करता येईल जर के एफ W2 M2 आणि W1 माहीत असेल. किंवा के एफ कॅल्क्युलेट करता येईल जर डेल्टा टी एफ W2 M2 W1 माहीत असेल. म्हणजे कोणत्याही 4 जर किमती आपल्याला माहिती असतील तर एक व्हॅल्यू आपण त्याच्यावरनं कॅल्क्युलेट
करू शकतो. ह्याच्यानंतर तुम्हाला पुस्तकामध्ये न्यूमेरिकल्स दिलेले आहेत या फॉर्म्युल्यावर. पेज नंबर 38वर प्रॉब्लेम नंबर आहे 2.8. तर हा प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व करायचा आहे आणि त्याच्यात मी फॉर्म्युला जो सांगितला आहे 1000 न घेता हा प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व करून घ्या आणि ग्रॅममध्ये जे दिलेले आहेत त्यांना कशात कन्वर्ट करून घ्या. W1 W2 ग्रॅममध्ये दिलेले आहेत तर त्याला कशात कन्वर्ट करून घ्यायचं आहे, किलोग्रॅममध्ये. आणि तुमचं उत्तर हे 67.3 ग्रॅम येते का नाही हे टॅली करा. जर जमत नसेल प्रॉब्लेम तर नेक्स्ट आपल्या पिरियडमध्ये मी तो प्रॉब्लेम तुम्हाला सॉल्व करून देईल. मी जसा सॉल्व करून दिलेला आहे तुम्हाला समजून सांगितलं आहे त्या पद्धतीने करा. 1000 या ठिकाणी नाही वापरलं तरी चालते फॉर्म्युल्यामध्ये. डायरेक्ट तुम्ही फॉर्म्युला घेऊ शकता. M2 = K1 KF W2 / delta TF W1.